होता। हा अनुभव मला माझ्या एका सहप्रवासी मित्राने सांगितलेला। पात्रांची नावे बदलून मी हा तुमच्या पुढे सादर करत आहे। अद्वैत आणि मैथिली हे जोडपं सुट्टीनिमित्त गावी गेलं होतं। त्यांना आकांक्षा नावाची एक सुंदर मुलगी होती, साधारण 8-9 वर्षाची। अद्वैत एका मोठ्या कंपनीत वरच्या पदावर कामाला होता। मैथिली ही चांगल्या पोस्टवर होती। एरवी कामात दिवसरात्र बिझी असलेलं हे जोडपं मुद्दामून वेळ काढून गावी आलं होतं। यामागचा एकमेव हेतू हवापालट हा होता। नेहमीच्या कामाच्या व्यापातून दूर त्यांना फॅमिलीसोबत निसर्गाच्या सानिध्यात थोडा वेळ घालवायचा होता। तसे ते ठरल्याप्रमाणे सकाळीच आपल्या गावी पोहोचले। त्यांनी स्वतःची गाडी आणली होती। गावात अद्वैतचे आई वडील राहत होते। ते फ्रेश झाले आणि त्यांनी आज घरीच आराम करायचं ठरवलं। दुपारपर्यंत तरी सगळं मस्त मजेत चाललं होतं। एकमेकांची विचारपूस, इकडच्या तिकडच्या गप्पा, पण छोटी मात्र जरा रागातच दिसत होती। काय गाई, आपण एवढे लांब गावी फिरायला आलो आणि तू इथेही मला घरातच थांबवून ठेवलंस। चल ना कुठेतरी फिरायला जाऊ। आज नाही बाळा, आज दमलो आहोत की नाही आम्ही, उद्या नक्की जाऊ। तसंही आपण इथे 6-7 दिवस राहणार आहोत। पण आकांक्षा ऐकायला तयारच नव्हती। शेवटी मुलीच्या हट्टापुढे दोघेही नमले। त्यांनी तिथे जवळ कुठेतरी फिरायचा प्लॅन केला। त्यांनी त्यांची गाडी काढली आणि तिथल्याच एका जुन्या मंदिराकडे जायचं ठरवलं। गावी येऊन तसंही अद्वैतला बरीच वर्ष झाली होती। बरेचसे रस्ते, ठिकाणं तो एव्हाना विसरूनही गेला होता। त्यातच पावसाळ्याचे दिवस, त्यामुळे या हिरव्यागार जंगलात ते चुकून पुढे निघून गेले। तेवढ्यात अद्वैतला पाठच्या सीटवरून कोणाच्या तरी कुजबुजण्याचा आवाज आला। हा नक्की बोलण्याचा आवाज होता की गाडीच्या इंजिनाचा, हे मात्र त्याला नीट समजू शकलं नाही। तेवढ्यात त्याच्या लक्षात आलं की ते चुकून पुढे आले आहेत। त्याने लगेच त्याची गाडी थांबवली। इतक्यात आकांक्षाला खिडकीतून बाहेर मोठी गोगलगाय दिसली। तिने बाहेर जायचा हट्ट केला। आईसोबत ती लगेचच गाडी बाहेर आली। अद्वैत मात्र गाडीतच बसून राहिला। आकाशात हळूहळू ढग गोळा होऊ लागले। रिमझिम पाऊस पडू लागला। तशी आकांक्षा जोरजोरात हसू खिदळू लागली। तिच्यासोबत मैथिलीही लहान झाली। त्यांना असं आनंदात पाहून तिथे अद्वैतही मनातल्या मनात खुश झाला। एवढ्यात मैथिलीच्या कानावर एक आवाज आला, काय करताय इथे? मैथिलीने झटकन पाठी वळून पाहिलं। पाठी तर कोणीच नव्हतं। तो आवाज कोणीतरी एकदम सहज बोलल्यासारखा वाटत होता। हा तिचा भास असेल असं म्हणत तिने याकडे जास्त लक्ष नाही दिलं। आकांक्षा तिथल्या मातीत काठीने काहीतरी उकरत होती। मैथिलीही आपले दोन्ही हात मोकळे पसरवून रिमझिम पावसाचा आनंद घेत होती। एवढ्यात तिचं लक्ष आकांक्षाकडे गेलं। काय ग, मातीत असे हात खराब करू नकोस। हा जंगलाचा परिसर आहे, उगाच मातीतून साप वगैरे बाहेर येतील। असं म्हणत ती तिथे काय खोदत आहे ते पाहू लागली। समोरचं दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली। तिथून मानवी हातांची बोटं बाहेर आली होती। मैथिलीने आकांक्षाला उचललं आणि ती थेट गाडीत येऊन बसली। मैथिली अक्षरशः थरथर कापत होती। बाहेर अचानकच आभाळ दाटून आलं होतं आणि सोबत जोराचा पाऊसही सुरू झाला। काय ग, काय झालं? मैथिली इतकी घाबरली होती की तिच्या तोंडून शब्दच बाहेर पडत नव्हता। तेवढ्यात आकांक्षा म्हणाली, पप्पा, तिथे ना जमिनीत एक बाई होती। हे ऐकताच अद्वैतही सुन्न झाला। त्याने मैथिलीकडे पुन्हा एकदा पाहिलं। त्याला समजायचं ते तो समजून गेला होता। आपल्या मुलीसमोर हा विषय वाढवायचा नाही असं ठरवून त्यांनी तो विषयच बदलून टाकला। त्याने त्याची गाडी तिथून वेगात पळवली। घरी आल्यावर मैथिली तापाने फणफणू लागली। तिने एक प्रेत पाहिलं होतं। हे पोलिसांना कळवणंही तितकंच गरजेचं होतं। मैथिलीने याबद्दल अद्वैतलाही सांगून पाहिलं। त्यावर तो घाबरतच म्हणाला, आपण उद्या सकाळीच तिथे परत जाऊ, या गोष्टीची खात्री करू आणि मग पोलिसात कळवू। तोपर्यंत हे घरातल्यांना कळायला नको, उगाच ते काळजीत पडतील। संपूर्ण रात्र दोघांनी विचारातच घालवली। सकाळ होताच फक्त ब्रश करूनच ते गाडीने त्या जागेवर जाऊन पोहोचले। त्यांनी तिथे परत शोधलं, पण सगळं व्यर्थ। तिथे काहीच नव्हतं। तिने पाहिलेली डेड बॉडी रातोरात गेली कुठे? ते तसेच त्या विचारांतच घरी पोहोचले। घरी आल्यावर त्यांना आईवडिलांनी विचारलं, इतक्या घाई गडबडीत कुठे गेला होता? त्यांनीही मग कालपासूनचं सगळं काही त्यांना एकदाच सांगूनच टाकलं। यावर ते जे काही बोलले ते मन सुन्न करणारं होतं। बऱ्याच जणांकडून आम्ही हे ऐकून होतो, पण इतक्या वर्षांत आम्हाला कधी असा अनुभव आला नव्हता। असं म्हणतात, इथे फार वर्षांपूर्वी कोण्या बाईला मारून इथल्या जमिनीत काढलं होतं।
आजही तिथे अनेकांना जमिनीमध्ये अर्धवट पुरलेल्या त्या बाईच्या अवशेषांसारखे काहीतरी दिसून येते आणि क्षणातच ते कुठे गायबही होते. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.